श्री विश्वजीवन ग्रंथ अध्याय 18 ओम नमो भगवते आदिनाथाय। श्री गणेशाय नमः। श्री दत्तात्रयाय नमः। श्री सद्गुरुनाथाय नमः। नंगे स्वामी। जय जयाजी नंगे राया, असुर मर्दना माया दिया, भक्त रक्षका पंढरी राया जगद्गुरु। जय जयाजी करुणा करा, दीन दयाळा जगदोद्धारा, सदा वससी क्षीर सागरा जगतपते। अनंत कोटी जगी दैवत, सर्वामध्ये तुझी साक्षात, भक्तास्तव अवतार घेत युगायुगी। नंगे स्वामी समर्था, त्रिलोकी तुझीच सत्ता, ज्ञान भक्ती मोक्षदाता श्रीहरी। अवतार या युगाचा, मार्ग दाविला भक्तीचा, डभे गावी पावन साचा नंगा राघव। रामकृष्ण मुरारी, भक्तासाठी श्रीहरी, राहिला पारावरी डभे गावा। पारावरी योगेश्वर, योगी यांचा ईश्वर, सृष्टीचा आधार योगींद्र माझा। ब्रह्मचारी माझा पिता, अगणित संतती मापिता, मौनावला पृथ्वी धारिता विश्वा माझी। गुरुराया सांगा मज, आत्मज्ञानाचे कैसे गुज, समजेना काही मज नंगे स्वामी। स्वयं असती तुमचे बोल, बोलामध्ये ज्ञान सखोल, ज्ञान आहे अनंत मोल न समजे जगी। ज्ञानात ज्ञान ज्ञान पूर्ण, कर्णद्वाराचे साधा संधान, वाद्ये वाजती परिपूर्ण नाद ऐका। आत्मज्ञानाची वाजे बासरी, जैसी नाक सर कुसरी, नाद भरला ब्रह्मांडातरी वाद्ये वेगवेगळी। ऐसा योग आनावा ध्यानात, तेव्हाच होई योगी समर्थ, देही विदेही सदा ध्यानस्थ पाहतो जगी। शोधुनी पाही अंतर्दृष्टी, विदेही झाली काया सृष्टी, कर्म करिता नसे कष्टी समर्थ योग। जया कर्म धर्म ज्ञान सत्य, मानी तोची द्रव्यास्ती व्यर्थ, योग जाणा हाची यथार्थ सदा सर्वदा। सत्कर्माची ज्ञान कळा, आत्मा स्वरूप रंग सावळा, मनमुद्रा दृष्टी वेगळा योगी समर्थ। योग पाहता योगी दिसेना, कर्म करी जगी कळेना, जप तप व्रत भासेना, ऐसा राहे जगी। सर्व काळ राही पारावर, जपा तपा पडिला विसर, साध्य केले सर्वही सार, जगी न समजता। ब्रह्मज्ञानाची वायू कळा, नेत्रबिंदू प्रकाश वेगळा, ओम बीज रंग घन सावळा नंगे स्वामी। वेदशास्त्र पारंगत पूर्ण, सर्वही जाणसी ब्रह्मज्ञान, ज्ञान विज्ञान आत्मज्ञान नंगे राया। रूप रूपात पेरिली माया, शरीर आहे आत्मकाया, नवरत्ने जडविली छाया आकार असते, 14 रत्नांचा गुंफिला हार। नाथ नंगे स्वामी योगी थोर, गुंफेमध्ये करी कारभार त्रैलोक्याचा। नंगे स्वामी निर्विकार, स्थिर समाधी ओंकार, मुळापासूनी सर्वसार बीज एकची। ओम बीजात मुख्य वस्ती, पिंड ब्रह्मांडाची उत्पत्ती, ज्ञान विज्ञान झाली स्फूर्ती गणती नसे। मन मापण्या नाही माप, सत्य मापिता नाही रूप, धन जाणण्या पुण्य पाप संसार सारा। संसार सुख दया सागर, अंत नाही नसे आकार, तैसा सत्पुरुष जाणा थोर जगामध्ये। भक्ती करिता मिळे सुख, जन्मोजन्मीचे विसरे दुःख, त्रिविध तापनासे शोक गुरु कृपे। गुरु कृपा होई जयावरी, सुख शांती आनंद अंतरी, सत्कर्मी वर्ते संसारी पूर्ण समाधान। संसारात भक्तीच खरी, भक्तीनेच योग झड करी, परमार्थाची चढे पायरी होई लीन। लीन होई वृत्ती बदले, परमार्थ सुख लाधले, दुष्कर्म अवघेची गेले भक्ती करिता। भक्ती करिता सर्वची मिळे, सत्कर्मा कधी न ढळे, दुष्कर्माच्या राही वेगळे सदा सत्य मार्गी। सत्य मार्ग जयाचा खरा,
त्याचाच होई संत सोयीरा, प्रारब्धाचा उगवे दोरा अनंत कृपे. संत कृपे मिळे ईश्वर, संत महिमा अगम्य थोर. मौनावले वेद सर्व शास्त्र वर्णिता नये. जगामध्ये ऐसे संत, सोसिती जगाचे आघात. जगी कृपाळू साक्षात अवतार देवाचे. जो असे सत्कर्मी भाग्यवंत, तयासीच भेटेल संत. जन्म साफल्य होई कृतार्थ संत कृपेने. संत योगी भगवंत जती, जगदोद्धारा अवतार घेती. योगा प्रती जगात दिसती, अभाग्या न कळे. पाप्यासी न कळे कर्महीन, गुरुवीन नाही समाधान. भाग्याशिवाय नाही ज्ञान, राहावे सत्कर्मी. सत्कर्मावीन न कळे योगी, भाव भक्ती पाहिजे अंगी. सहज कळे तयासी जगी, संत योगी लक्षण. समजण्याची काय जरूर, जगी सत्कर्म करी जो थोर. सहजी कळे तया ईश्वर, भोगी सुख करी भक्ती. गुरुवीन कळेना भक्ती, गुरुवीन कैसी ज्ञान शक्ती. गुरुवीन न मिळे मुक्ती, करावा गुरु. गुरु करावा वैराग्य ज्ञानी, जो असेल दशलक्षणी. संन्यास दीक्षा सहा नाशुनी, मुक्त करी सद्भक्ता. दुसरा गुरु अगम्य लीला, आत्मरूपी रंगूनी गेला. परकाया प्रवेश केला, धन्य तो गुरु. तिसरा गुरु त्रिगुण सार, वस्ती जयाची चराचर. असूनी अलिप्त निर्विकार, ओळखू येईना. चौथा गुरु कर्णद्वार, मूळ माया ओंकार. आत्म्यात आत्मा ईश्वर, स्वरूप जयाचे. पाच गुरु पंच प्राणासी, तत्व मिळाले स्थूल देहासी. गुरु अनंत गणती कैसी, भक्ती परी कळे. अनंत भक्ती अनंत गुरु, देव दैवत जगत तारू. भक्ती महिमा नका विसरू, भक्ती कुळदैवत. भक्तीमध्ये ईश्वर सखा, देहामध्ये आत्मा ओळखा. तयासी नसे रूपरेखा, सर्व देही. सर्व देही भरला हरी, ज्ञान आत्मा हृदय मंदिरी. जगत चालक विश्व मुरारी, बुद्धी दाता. बुद्धी बल ज्ञान आत्म्याचे, योग कर्म स्थूल देहाचे. भाग पडिले ज्याचे त्याचे, गुणकर्मावरुनी. गुणकर्माचा अवतार, युगायोगासी अमर. ज्याचा त्याचा व्यवहार, अमर जगी. अवतारासी आले जग, जगच बदलवी युग. योगा परी भोगी भोग, जग सर्वदा. सद्गुणांचा सद्गुण, दुर्गुणापासूनी दुर्गुण. दोघापासूनी अनेक गुण, वर्णन गुणांपरी. सद्गुणांचे पुण्य स्वरूप, दुर्गुणतेची जाणा पाप. पाप पुण्याचे जगी माप, गुणकर्मान्वये. पाप पुण्याच्या कर्मावरुनी, जन्म येतो प्रारब्ध घेऊनी. सुख दुःखा भोगे जैसी करणी, प्रत्यक्ष दिसत असे. जैसे कर्म तैसे फळ, व्यर्थ का करावी तळमळ. सत्कर्माचे वाढवा बळ, लीन गुरुपदी. गुरुचरणासी भावे लीन, तेव्हाच कळे भक्तीचे ज्ञान. दुर्बुद्धीचे तोडी बंधन, सद्गुरु स्वामी. गुरुच जाणावा जगी देव, तन मन अर्पुनी ठेवा भाव. ऐसी आसी मिळे अनुभव, साक्षात्कार होई. साक्षात्कार होता त्रिशुद्धी, मावळे त्याची ममत्व बुद्धी. तेव्हाच तुटे सर्व उपाधी, ब्रह्मानंदी मिळे. आनंद मिळे ज्याचा त्याला, कैसा समजे दुजियाला. परी सुख पाहिजे सर्वाला, सुखास्तव भक्ती. मी तू पण सोडा वासना, परमेश्वर ठेवा ध्याना. नाम अमृत होता करना सद्भावे. तारक नामा रूप नाही, नामाविण तरणार नाही. गुरु वाचुनी नाम नाही, नामची दैवत. गुरु नाम जपा अंतरात, ज्ञान योग मिळे देहात. तेव्हाच कळेल साक्षात सामर्थ्य गुरुचे. गुरु समर्थ सर्वज्ञ कळा, भाव भक्ती पाहुनी डोळा. दैवा दैवी देई सकळा, भक्ती करी.
ज्याची आहे समभावना त्यासी मिळती सर्व खुणा. गुरु कृपे ज्ञान विज्ञाना पारंगत होई. गुरु ज्ञान अगाध शक्ती स्वयं वाचा केली उत्पत्ती. बोल बोलता नसे गणती स्वयं ज्ञान. स्वयं ज्ञान ज्ञानात सार युगायुगी होई परिवार. सद्गुरुपदी भक्ती स्थिर होईल ज्ञानी. सत्य ज्ञानिया नसे मी पण त्यासी नसे मानापमान. सद्गुरु पायी सदा लीन सम सर्वाभूती. वेगवेगळे जगी भाव भावा परी पावे देव. तैसाच त्यासी अनुभव भक्ती परी. भक्ती आहे बहु प्रकारी तैसाची नटला श्रीहरी. स्वच्छंदे गाती हरी हरी परी कर्म वेगळे. मुखी म्हणे सदा राम राम परी अंतरी वसे भ्रम. स्वार्थ साधने हेची काम संतपण दावी. संतपणाचे दावी सोंग तेथे कैचा पांडुरंग. जनी ओळखता होई भंग नकली सोंगाचा. अंगासी लावणी विभूत सोंग दाखवितो जगात. जन उगविण्या मनी हेत सोंग दावी. अनंत नामे मुखी गाती नसे मनी मुळीच भक्ती. तेथे ज्ञान कैसी शक्ती जगी खेळ ऐसा. म्हणती देव आहे घरा जावे कशाला मंदिरा. व्यर्थ खर्च तीर्थयात्रा नास्तिक बुद्धी. नास्तिक बुद्धी स्वैराचारी मन मानेची कर्म करी. देव धर्मात भक्ती खरी झाली नष्ट. सदा बोले लबाड बोल बडजानीचा दावी डोल. घर असे चांदणी महाल स्थिती तयाची. नास्तिक बुद्धी अहम भाव जगी मानेना संत देव. मन स्वार्थी धनाची हाव सदा सर्वदा. धनासी मानी देव साक्षात जन्मा येऊनी झाला व्यर्थ. उडविले त्याने आत्महित दुःख भोगी पुढे. धन साधता जन्म गेले सत्य सुख नाही मिळविले. योग कर्म उदया आले सुख कैसे गुरु विन. गुरु वाचुनी नाही ज्ञान व्यर्थ जाना सर्व यज्ञ. योग साधावा परिपूर्ण सत्कर्मामध्ये. सत्कर्माची लावा गोडी भाव भक्ती देवा आवडी. शुद्ध होता देह पासोडी मिळे सुख. सुखामध्येच भक्ती जोडी धनद्रव्याची नसे आवडी. परमार्था लाधली गोडी सत्कर्मामुळे. सत्कर्माची सहज वाढ द्वैत कर्माची नुरे चाड. ज्ञानदृष्टीची मिळे जोड सद्गुरु कृपे. नंगे स्वामी सद्गुरुनाथ जगी कीर्ती नाम साक्षात. ओम बीज मुख्य दैवत दत्त नामाचे. दत्त नाम देही रंगले रंग रंगात सर्व मिळाले. ब्रह्मा विष्णू महेश झाले एक रूप. एक रूप त्रिदेवाचे नंगे स्वामी दिसती साचे. आदिनाथ नाथांचे दैवत दत्त. त्रिगुण मूर्तीचा अवतार मूळ माया दत्त थोर. दत्त नाम जगडंबर नाम जपावे. नामाविण नाही साधन कलियुगी नामची पावन. नामे भुक्ती मुक्ती परिपूर्ण सर्वची मिळे. जो आहे दत्त नामी लीन सार्थक जन्माचे होई पूर्ण. नाम करी मृत्यूसी पावन नाम तारक सर्वा. सद्भावे भक्ती जयाची द्वैत वासना नसे कामाची. कर्तव्य असावे सत्यची नाम मिळे. नाम मिळाले सर्व राशी परिरूप एका रूपासी. सर्वच सांडविले देहासी नंगे स्वामी समर्थ. नंगे स्वामी सद्गुरुनाथ भाव भक्ती दाविली समर्थ. जाणूनी घ्यावा सर्वच अर्थ जगामध्ये. जगामध्ये मिळूनी गेले नाम तयाचे अमर झाले. दत्त नामात प्रगटले शक्तीसह. शक्ती भक्ती ज्ञान कळा ज्ञान दृष्टी रूप वेगळा. रूपामध्ये दिसे सावळा नंगा मेघश्याम. मेघा समजयाची कला नंगे स्वामी योगिया भला. दत्त नामी रंगुनी गेला नवरंग सार. नवरंग नव नारायण
भानू जैसा प्रकाश ज्ञान, कृपा किरणी सर्वच जाण प्रकाश ज्ञानाचा. भानू जैसा भुवनी दीप, सागरा जैसे नाही माप. तत्वात तत्व मिळाले रूप, नंगे स्वामीचे. नाम राहिले जगी अमर, जगामध्ये नामच सार. अनंत नामाचा ईश्वर नंगे स्वामी. नंगे स्वामी महात्मा पूर्ण, रूप अणुरेणू समान. चराचरी भरले संपूर्ण, रूप जगाचे. जगरूपी सर्व साठविला, आत्मा आत्म्यात मिळविला. देह त्यांनी अलिप्त केला, नाम अमर. श्री नंगे स्वामी ओम नाम, सर्व तीर्थ चार धाम. 184 नाम नाम सर्वाठाई. ओम गायत्री ब्रह्मनाम, विष्णू गायत्री विश्वनाम. त्रिगुण आत्मा गायत्री नाम, नामरूपी. रूपापासूनी नाम राहिले, नाम नाम ईश्वर झाले. ईश्वर रूप रूपी मिळाले जगरूपात. ज्ञानदेव नाम जगात, कीर्ती वर्णिली पुराणात. अमर राहिले या जगात ज्ञानेश्वर राया. ऐसे संत गेले होऊनी, तेची अवतरती मेदिनी. कोण जगी देती पटवूनी भक्तीमध्ये. यास्तव करावी संत भक्ती, तेव्हाच कळे तयाची शक्ती. परंपरे आहे उत्पत्ती योगी याची सदा. युग परत्वे घेई अवतारा, कर्तव्य करी जग उद्धारा. जगा करिता सर्व पसारा, निर्मियेला असे. जग कल्याण अवतरती, भक्ती ज्ञानाची वाढ करीती. धर्माची सांगती महती जगामध्ये. ऐसे सत्पुरुष जगात, नाही कळला कोणा अंत. तेच जाणावे जगी साक्षात, अवतार ईश्वरी. जो पूर्णपणे योगी झाला, ब्रह्मरूपी तोची मिळाला. जैसी गंगा मिळे सागराला एक रूप. नंगे स्वामीचे वर्णन, अध्यायी केले कथन. भक्ती गुरुचे महिमान, ज्ञान जना लागी. विश्वनाथ करी कथन, नंगे स्वामीचे स्वयं ज्ञान. रामदासाचे असे लिखाण, सखा राम सेवेला. इति श्री ग्रंथ विश्वजीवन, नाथ नंगे भगवान. विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. अष्टदशोध्याय गोड हा, ओवी संख्या 114. श्रीनाथ नंगे महाराज समर्थ. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः.